सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ऍक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस। पालकमंत्री दीपक केसरकर हे गेली 40 वर्ष कबुलायतदार प्रश्न सोडवत आहेत। जे 40 वर्षात त्यांना जमले नाही ते त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर बोलू नये असा घणाघात कबुलायतदार ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेत केला। पालकमंत्री दीपक केसरकर यांनी 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत आंबोली गेळ येथील प्रश्न सुटल्यात जमा आहे असं वक्तव्य केलं आणि का नव्या वादाला सुरुवात झाली। खरं तर गेली 40 वर्ष कबुलायतदार प्रश्न आपण मार्गी लावू असा विश्वास दीपक केसरकर यांनी येथील ग्रामस्थांना वारंवार दिला होता। या संदर्भात अनेक बैठका देखील झाल्या होत्या। प्रत्यक्षात मात्र हा प्रश्न जैसे थेच असाच राहिलाय। या प्रश्नांसंदर्भात अन्य कोणीही हस्तक्षेप करू नये असा आग्रही पालकमंत्री दीपक केसरकर यांनी धरला होता। ग्रामस्थांची देखील या गोष्टीला कोणतीही हरकत नव्हती, मात्र गेली 40 वर्ष हा प्रश्न सोडू असे म्हणणारे पालकमंत्री दीपक केसरकर पुन्हा एकदा निवडणुकीच्या तोंडावर हा प्रश्न सोडवल्यात जमा आहे असं वक्तव्य करताना पाहायला मिळतात। याचा कबुलायतदार कृती समितीच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन निषेध करण्यात आला। निवडणुका जवळ येताच पुन्हा एकदा कबुलायतदार प्रश्न पालकमंत्री यांना आठवतो असा घणाघाती आरोपही यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला। केलेले आहे गाव देवळवर तहसीलदार प्रांत कलेक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 3 मीटिंगा आंबोली माहुली मंदिर ग्राउंडवर झाल्या। त्या सर्व मीटिंगी यशस्वी रित्या पार पडल्या। त्यातून कुटुंब यादी निश्चित झालेली आहे। कुटुंब यादी निश्चित होऊन शासनाकडे कुटुंब यादी पाठवलेली आहे। त्याचप्रमाणे फॉरेस्टकडे जी जमीन वर्ग झालेली आहे त्याची पण सर्वे करून ती जमीन सुटण्याकरिता पाठपुरावा केलेला आहे। त्याचप्रमाणे कलेक्टरकडे पालकमंत्र्यांनी पण मीटिंग 2 वेळा लावलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर डीएफओ आणि प्रांत यांची संयुक्त मीटिंग घेऊन तो पण रिपोर्ट पाठवलेला आहे। आता कुटुंब यादी निश्चित इथपर्यंत पाठपुरावा करून सर्व शासनस्तरावर याद्या पाठवलेल्या आहेत। आत्तापर्यंत अंतिम टप्प्यात आलेल्या असं सर्वजण सांगत आहे, परंतु आजपर्यंत काही जार निघालेला नाही जमिनीच्या वर। मला एवढंच म्हणायचं होतं, एवढा आम्ही 2 वर्ष पाठपुरावा केला कृती समितीमार्फत आणि सर्व गावकर मंडळी जाणकर सर्वांना कार्यकर्त्यांना सर्वांना घेऊन विधान आचारसंहितेपूर्वी तरी ज्या निघाला असता तर आम्हाला न्याय मिळाला असे वाटलं असतं। सरपंच सरचिटणीस भाजपचे माननीय तेली साहेब त्यांच्यानी 2 वर्ष ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला। 5 सप्टेंबर 2018 रोजी पहिली जी मीटिंग लावली महसूल मंत्र्याच्या दालनात, त्या मीटिंगला ह्या पालकमंत्र्यांनी आलेले नाहीत। त्यावेळी त्याचा इगो जागा झाला होता की मी पालकमंत्री असताना तेली साहेब मीटिंग लावणारे कोण असा तरी प्रश्न सवाल करून ते त्या मीटिंगला हजर राहिले नाही। परंतु तेली साहेबांनी आपली जिद्द सोडली नाही, कृती समितीच्या पाठीशी उभी राहिली, पूर्ण दप्तर दस्तऐवज घेऊन त्या मंत्र्यांना वेळोवेळी हे करून संदर्भ देऊन हा विषय एवढ्यापर्यंत आणला की स्वतः महसूल मंत्र्यांनी त्याच्यानंतर 4 मीटिंगा लावल्या। त्या 4 मीटिंगला पालकमंत्री हजर होते आणि महसूल मंत्र्यांनी सांगितलं की ह्याच्यापुढे मी तुम्हाला ग्रामस्थांना बोलवून मीटिंग लावणार नाही, तुमचा प्रश्न हा मला सोडवायचाच आहे, त्यावेळी तुम्ही 15 दिवसात मला अहवाल सादर करा। आणि त्या 15 दिवसात अहवाल सादर करण्यासाठीची जबाबदारी ही पालकमंत्री आणि रवींद्र चव्हाण यांच्यावर संपवली। त्याच्यानंतर पालकमंत्री आणि रवींद्र चव्हाण यांच्यानी आढावा बैठक लावली कलेक्टर ऑफिस कार्यालयामध्ये,
त्यावेळी आढावा बैठक झाल्यानंतर आमचा जो अहवाल आहे कुटुंब सर्वेचा यादी आणि एकूण जमीन किती आहे काय याचा पूर्ण आढावा बैठक झाल्यानंतर त्या पालकमंत्र्यांनी आपल्या हॉटेलमध्ये 3 वेळा मिटिंगा लावल्या. त्या कशासाठी की हे श्रेय कुठल्या तरी दुसऱ्या पक्षाला म्हणजे भाजपला न जाता आपल्यालाही मिळावं ह्यासाठी त्यांनी मिटिंग लावल्या आपल्या हॉटेलमध्ये. आणि त्यावेळी काय सांगितलं, पहिल्या मिटिंगमध्ये सांगितलं 15 दिवस मी 15 दिवसात या कबलादार गावकर जमिनीचा प्रश्न निकाली काढणार. त्याच्यानंतर 8 दिवसांनी मिटिंग लावली. त्यावेळी पण हेच सांगितलं की मी 8 दिवसात निकाली काढतो. एक ह्याचा वन खात्याचा अहवाल होता तो मी ओपनियन वन खात्याचा ओपनियन मी 4 दिवसात देतो कलेक्टर साहेबांना आणि तुमचे आयुक्तांकडे अहवाल पूर्ण करून पाठवूया. त्याच्यानंतर पुन्हा मिटिंग त्यावेळी सांगितलं 4 दिवसांनी तुमचा प्रश्न निकाली काढतो. आणि आज 40 दिवस झाले ह्या पालकमंत्र्यांनी त्या विषयावर आजही शब्द काढला नाही. आणि आज हेच पालकमंत्री सांगतात जो जमिनीचा प्रश्न सुटल्या जमा आहे. माझा एकच प्रश्न आहे, ह्या पालकमंत्र्यांना एवढं तरी माहिती आहे का जमिनीचा प्रश्न हा कॅबिनेटमध्ये जेआर निघाला जातो आणि त्या जेआर आल्यानंतर शासन आदेश आल्यानंतरच जमिनीचं वाटप केलं जातं. हे तरी ह्या पालकमंत्र्यांना माहिती आहे का की ह्याच्या चिपीच्या विमानतळावर गणपती आणला तीच पद्धत आमची करून सोडलेली आहे. बाकी काय नाही, आमचा लोकांचा विश्वासघात त्या जनतेचा आंबोलीच्या त्या आंबोलीने घेण्याचा ह्या पालकमंत्र्यांनी केलेला आहे असं माझं ठाम मत आहे. कुणाला तरी काम करण्यास करतो त्याला करायला द्यायचं नाही आणि आपण स्वतः करायचं नाही ह्याचा अनुभव आम्ही आज 20 वर्ष घेतला आहे. ज्यावेळी हा राष्ट्रवादी होता त्यावेळेपासून हा हेच सांगतो, काँग्रेसमध्ये होता, काँग्रेस सोडली राष्ट्रवादी आला आणि जनता याच्यासाठी त्याच्या पाठीमागणीच करतो ह्या प्रश्नासाठी त्या एकाच प्रश्नासाठी. आज 25 वर्ष झाली हा माणूस आम्हाला हेच सांगतो आणि आज हे करतो की प्रश्न सुटल्या जमा आहे ह्याचा अर्थ काय. तर माझं याच्यावर ठाम मत आहे की हे पालकमंत्री हे बिनकामाचा मंत्री आहे. ह्या जिल्ह्याचं आणि ह्या मतदारसंघाचं हे दुर्दैव आहे की हे पालकमंत्री हे बिनकामाचा मंत्री म्हणून आम्ही त्याने निवडून दिलं एवढंच मला म्हणायचं आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.